चल हॅपी एनिवर्सरी टू यू. हॅपी एनिवर्सरी टू यू. हॅपी एनिवर्सरी टू यू. हॅपी एनिवर्सरी ताई भाऊजी. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे त्या डेली ब्लॉगमध्ये आणि आपल्या लाडक्या चॅनलवर कोकणी सुयोग्या. आणि ऑफिसला यायचं आहे. आज आहे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आणि उद्या पण असणार आहे ॲनिव्हर्सरी. आज शिवच्या मम्मी पप्पांची आणि नंतर माझ्या मम्मी पप्पांची. तर मस्तपैकी नाश्त्याला आपले कालचे आहेत व्हेज चीज क्रिस्पी रोल, एकदम व्हेजिटेबल, गरम गरम गरम. तर चला नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया आणि ऑफिसवरून आल्या भेटूया. आज मस्तपैकी सेलिब्रेशन बघाल, एन्जॉय कराल आणि मग 3-4 दिवसांनी गावाला जायचं आहे. शिमगा आहे. काय पिल्लू? पिल्लूने काल टी शर्ट घातलेलं आहे आमचं. आता बघू आपण नंतर आपण. ते नाही ना, ते दुसरं आहे ना, ते शिमग्याचं टी शर्ट घातलेलं आपण. तर बघू नंतर घालेल तेव्हा दाखवतो मस्तपैकी आमच्या दाराशी शिमगा. तर आता करूया नाश्ता आणि भेटूया नंतर किंवा संध्याकाळी डायरेक्ट. ओके, तर बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करत राहा. हा मग गोरी दिसतेस. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. वा या मग संध्याकाळी काय? संध्याकाळ बघू. संध्याकाळचं हा केक भरपूर आहे, डबे बी आणू नकोस वरून न्यायला. काय हे केक पाहिजे आम्हाला. थोडासा भेटेल एवढूसा. पिल्लू बाय करायला ये. ते झोपू दे. एवढूस नाही बाबू, आम्हाला भरपूर पाहिजे. गिफ्ट काय बाई? डब्बा मोठा. गिफ्ट काय पाहिजे? गिफ्ट आता काय लहान आहेस? मग केक खायला काय लहान आहे? केक कापायला पण तुम्ही लहान नाही. हे बघ आमचं कार्टून बघ कसं चाललंय. मित्रांनो हाय या इकडे. तर ऑफिसवरनं झाले लेट, भरपूर लेट. चल बस. तर आता जाऊया पिंटच्या मम्मी पप्पांच्या आहे ॲनिव्हर्सरी, लग्नाचा वाढ. हा तर आता मस्तपैकी आपण टी शर्ट बघा नवीन. तर आता सेलिब्रेशन होणार आहे. मस्त किती केक आहेत काय, चला बघूया आपण, मजा मस्ती करूया. कारण की आता आहे केक कटिंगचा टायमिंग आणि जेवायचा टायमिंग. केक काढायचा आमच्या फ्रीज मधून, पिल्लू काढेल. ओके, 2 हातांनी. हा 2 हातांनी काढा. 2 हातांनी पिल्लू आता केक मागे. हा ओके थांबो ना, आपण पहिला बोलूया ना त्यांना. आणि तिकडे पण केक असणार नक्कीच. आणि गिफ्ट पण बघूया काय देतात एकमेकांना मस्तपैकी गिफ्ट काय. तर आता आमचा पिल्लू फ्रीज मधनं केक काढणार आहे 2 हातांनी. नीट पलटी न झाला पाहिजे. ओके चला आता केक घेऊया. चला केक 2 हातांनी काढ. 2 हातांनी काढ. व्यवस्थित. हा बाय व्यवस्थित. बाय हात लावू का? हात लाव. खाली पकड. असं खाली 2 हात लाव. खाली पकड. हा थांब तू केक पकड, मी करतो पण. चला केक आलेलं आहे मस्तपैकी. केक चला केक कटिंग. केक मेरॉन्स मधून आलेला केक मस्तपैकी छान असा केक. आता घरी जाऊया, पिल्लूच्या कटिंग करूया. चलो घर पे जाते हैं. इथे नाही, तुझ्या घरी. हे नाही काढायचं नाही, तुझ्या घरी नाही. मेरॉन्स मधनं बघाल तुम्ही कुठला केक आहे तो आम्ही दाखवूच तुम्हाला. ओके याच्यात वर घरी गेला तुला दाखवणार सरप्राईज. टणंग. चलो वाचली टोपावर. आज मस्तपैकी बिर्याणी बघा. बिर्याणी मस्तपैकी बनवली. चिकन दम बिर्याणी. मारो चम्मच. पहिलाच पोटोवा नंतर केकोवा. पहिला आम्ही जेवणार आहे आणि नंतर मस्तपैकी आम्ही केक कट करणार आहे. ओके, तर आता आम्ही जेवताना बघू बिर्याणी मस्त एकदम टेस्ट चविष्ट अशी मस्तपैकी बिर्याणी. नंतर आपण मी म्हणतो केक कटिंग करतानाच भेटूया. बिर्याणी तर बघितली तिकडे राहायचं. तर आम्ही आता नंतर डायरेक्ट केक कापताना भेटूया. ओके पिलू, केक कापताना भेटूया आपण. हा
तर आता पहिला आम्ही जेवून घेऊ मस्त चिकन ताव मारू, चिकन बिर्याणीवर ताव मारू आणि नंतर भेटू केक कापताना. ओके जेवून घेऊया आणि नंतर भेटू. कशी आहे बिर्याणी आहे भाई. नीट घेतो हा नीट घेऊ बाय बाय बाय. थांब ना, तो हात का हलवतो भाई. चला नंतर भेटू. आता आपण केक कापताना हे आहे रायता. तर मित्रांनो मस्त आता सेलिब्रेशन केक बघा. वा इकडून दाखवते. कुठं आणलंय, कुंपणातून आणलेलं आहे केक. छान आहे रे केक. या या अरे बाई चला या. आणि इकडे बघा बावला बाबूचा फोटो लावून आणलाय बघा. आवाज रे ताई आणि भावती. इथं बसा इथं बसा. चला बसा इथं फोटो काढूया. चला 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 बाय. गाईज गाईज पब्लिक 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 कुठे आहेत? पब्लिक पब्लिक कुठे आहे? अरे रियल यो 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 भाऊजी ताटात आणू कापाल लगा ए चला कापा. टक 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 1 2 टक टक टक. चल हॅपी एनिवर्सरी टू यू. हॅपी एनिवर्सरी टू यू. हॅपी एनिवर्सरी टू यू. हॅपी एनिवर्सरी ताई भाऊजी. हे परत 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 परत. हॅपी एनिवर्सरी टू यू. भाऊजी मस्त कापतात. हॅपी एनिवर्सरी टू यू. हॅपी एनिवर्सरी. बाय बाय भुकेला होता. उचल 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 उचल. हळूहळू कसं करतोस ए थांब ना. पाईपलाईन तोडली. एक हॅपी एनिवर्सरी टू घ्या घ्या का हे दिवसभराचा सगळा बदला काढतोस की काय दिवसभराचं. चला आता मी खातो केक. चविष्ट चविष्ट केक. काय बोलतो ये भरवतो तुला. झाड पिंपळाचं पान भरवतो. झाडाचं पान. चला केक खाऊया. कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? चोर पकडला. बघितलं आमची ताई केक कशी आवडली बघ. बघ किती हावरी बघ ते खायला. बघा पार ती प्लेट बघा आमची केकची. आहे का कोणाची असं स्वच्छ सुंदर आहे? हाय केक प्लेटची. हा पण सेम झालाय तिच्यासारखाच केक खायला. हा तिकडे कुकरचा डबा वरून ठेवला माहिती. तिकडे प्लेट चकाचूक झाले. पण म्हणाल ह्याच्यात केक होता का बाबा. बघा इकडे बघा पेपर सोडला नाही तिने. इकडून ताई आमची लवकर गिफ्ट देताना. ए वा वा वा. याला लय घाई. रामे इकडे चल. इकडे तिथून काढ ना. तिथंच काढ ना. नंतर रेडी. चला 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 उभे राहा. चला डोळे बंद डोळे बंद करा. डोळे बंद करा. मी थांब डोळे बंद करतो. हा ये काय 4 वर्ष बंदच केलं. चल या. त्या बुलेट बिलेटची चावी देत स्कॉर्पिओ. अरे उभा राहायचाच. अरे बापरे.
हे बघा वाय. हे बघ काय हे बघ काय तू कुठे शोध. हा ते तुला सगळं तुलाच घ्यायचं. थांबा आता फोटो काढूया ना एक छान. छान आहे पण फोटो लॅमिनेशन करायला पाहिजे. नाही मग दिसणार नाही ते 5व्या वर्षी आपण ते दिसणार नाही लॅमिनेशन वाले. हा तिच्यासाठी कसं आहे म्हणजे नक्की. एकदम मस्त आहे. कधी पण आपण हा बघा पिल्लू बघा काय करतोय. आता हा आमच्या काढतो आमच्याकडून गिफ्ट उधार आहे. खेळवणे. असं गिफ्ट काढून झालेली केक आणि बिर्याणी. बिर्याणी आहे. हे जर लॅमिनेशन केलं असतं ना हे लॅमिनेशन केलं असतं ना तर त्याच्यावर लाईट आलं असतं दिसणार नाही. म्हणून ते लॅमिनेशन नाही केलं. तू आहेस ना कुठे कसं आहे तू आहेस का बाबा इथं आहे आणि इथं आहे. बस संपले 2च फोटो तुझे बाकी तू नाही. देऊन असं एक बंद KitKat केलं. काढते. तर मित्रांनो आजचा दिवस झालेला आहे संपलेला आहे. कामामधून ऑफिसमधून झालं लेट जवळजवळ 8:30 वाजले. नंतर येऊन रेडी होऊन गेलो सेलिब्रेशनला. साधं सिम्पल होतं घरगुतीच. तर मस्त ही बिर्याणी वगैरे होती छान छान. तर ऋतूच्या पप्पांकडनंच मागवले. तर छान अशी बिर्याणी चिकन दम बिर्याणी आणि सोबत कोशिंबीर वगैरे आणि नंतर सेलिब्रेशन ताईने दिलं गिफ्ट एकदम छान असं युनिक आणि मस्त गिफ्ट झालं. छान होतं. भाऊजींना पण आवडलं. बघितलंच असेल तुम्ही ब्लॉगमध्ये. आणि पिल्लूची तर घाई केकसाठी केक खाण्यासाठी खूप आवडतं त्याला केक आणि ताईला आणि त्याला. ताईचं तर बघितलं असेल गपचूप व्हिडिओ काढला मी. तर मजा आली धमाल मस्ती झालेली आहे ब्लॉगमध्ये. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये कसा वाटला आपला छोटूसा मोठूसा ब्लॉग हा डेलीमध्ये कसा वाटला ते सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब महत्त्वाचं आहे आणि कमेंट खूप महत्त्वाचं आहे. कमेंट नाही तुमच्या जर कमेंट करा आणि लाईक करा नक्कीच. तर भेटूया आपण आता उद्या भेटू. उद्या मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. छान प्रकारे आपल्या घरी सेलिब्रेशन होईल. तर बघाल तुम्ही मजा येईल मस्ती होईलच 100%. तर उद्या लवकर यायचा प्रयत्न करू आणि जेणेकरून ब्लॉगमध्ये मजा येईल मस्ती. तर बघूया आपण कसं काय होतं ते आणि भेटूया मग उद्या आणि काय. तर शुभरात्री काळजी घ्या.